प्रस्तुत करता खान फरजाना माजिदुल्ला, शिक्षिका स्टेशन चेंबूर मनपा उर्दू शाळा, मुख्य अध्यापिका श्रीमती कुरैशी अर्जुमंद बानो मैडम, विभाग निरीक्षिका श्रीमती आरिफा सलीम शेख मैडम यांच्या मार्गदर्शन व प्रेरणा दिल्यामुळे ह्या व्हिडिओचे सादरीकरण केले आहे। इयत्ता 7वी मराठी सुगम भारती, पहिली कविता शाळा। ही आवडते मज मनापासून शाळा, लाविते लढा ही जसा माऊली बाळा, लाविते लढा ही जसा माऊली बाळा। हासरा फुलांचा बाग जसा आनंदी, ही तशीच शाळा मुले इथे स्वच्छंदी, ही तशीच शाळा मुले इथे स्वच्छंदी। हासुनी हसवुनी खेळुनी सांगुनी गोष्टी, आम्हास आमचे गुरुजन शिक्षण देती, आम्हास आमचे गुरुजन शिक्षण देती। हे प्रेम कराया किती भोवती भाऊ, हातात घालुनी हात तयांच्या राहू, हातात घालुनी हात तयांच्या राहू। येथेच बंधु प्रेमाचे घ्या धडे, मग देश कार्य करण्याला वहा खडे, मग देश कार्य करण्याला वहा खडे। पसरवा नाव शाळेचे चहूकडे, मग लोक बोलतील धन्य धन्य ती शाळा, जी देशासाठी तयार करते बाळा, जी देशासाठी तयार करते बाळा। थँक यू।